चला शिकूया इंग्रजी। आज आपण असे शब्द वाचणार आहोत ज्यामध्ये ch चा आवाज काय होतो तर च, पण हे च कुठे येते वाक्य शब्दाच्या शेवटी येते। चला तर मग सुरू करूया। बघा, र ई च रिच म्हणा, र ई च रिच, र ई च रिच। आपण प्रत्येक शब्द तीनदा वाचणार आहोत। तुम्ही सुद्धा काय करायचंय, माझ्यासोबत तो वाचायचा आहे आणि सराव करायचा आहे। पुढचा शब्द बघा, क्र अन च क्रंच, क्र अन च क्रंच, क्रंच। पुढचा शब्द ट ई च टीच, ट ई च टीच, ट ई च टीच। पुढचा शब्द ल अन च लंच, ल अन च लंच, ल अन च लंच। पुढचा शब्द बघा, ई च इच, ई च इच, ई च इच। पुढे बघा, क ओ च कोच, क ओ च कोच, क ओ च कोच। पुढचे शब्द बघा, ब अन च बंच, ब अन च बंच, ब अन च बंच। पुढे बघा, ब ई च बीच, ब ई च बीच, ब ई च बीच। पुढे पहा, ट अ च टच, ट अ च टच, ट अ च टच। आता इथं ओ यू चा आवाज अ का व्हायलाय हे आपण नंतर कधीतरी समजून घेऊ। सध्या फक्त एवढं लक्षात ठेवा, हा शब्द आहे टच। पुढे बघा, म ॲ च मॅच, इथे टी सायलेंट आहे बघा, टीचा आवाज नाही करायचा आपल्याला। म ॲ च मॅच, म ॲ च मॅच। पुढे बघा, म आर च मार्च, म आर च मार्च, म आर च मार्च। पुढे बघा, फ ए च फेच, इथं सुद्धा टी सायलेंट करायचा आहे, टीचा आवाज करायचा नाही। फ ए च फेच, फ ए च फेच, फ ए च फेच। अशा पद्धतीने आपण ch चा आवाज च शेवटी असणारे शब्द वाचन केले आहेत। अशाच नवनवीन इंग्रजी वाचनच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना नक्की हे व्हिडिओ पाठवा। धन्यवाद।